Girls. Yes. In the last lecture, I started the discussion regarding the applications of the thermogrammetry. And very first application of thermogrammetric analysis that we have discussed in the last lecture, that is automatic thermogrammetric analysis. First application that we have discussed, that is automatic thermogrammetric analysis. And here we have seen that if we here we can analyze the binary mixture or the ternary mixture or the single component also. Okay, so whatever may be the number of components present in your sample, that we can analyze quantitatively with the help of automatic thermogrammetric analysis. And how this we can analyze with the help of thermogrammetry, so this point we have discussed in detail in the last lecture. So now today we'll go to the next application of thermogrammetric analysis, that is evaluation of gravimetric precipitates. Evaluation of gravimetric precipitates. What is evaluation of gravimetric precipitates? So basically we know that there are various types of the gravimetric precipitates we know, but we don't know what is its exact drying temperature. आता फॉर एक्झाम्पल आपण जर ग्राविमेट्री केलं, आपण लॅबोरेटरीमध्ये आपण काय करतो, आयर्नचं ग्राविमेट्री करतो, बेरियमचं ग्राविमेट्री करतो, बट वी डोंट नो ॲट व्हॉट टेम्परेचर वी हॅव टू हिट टू दिस पर्टिक्युलर प्रेसिपिटेट. कारण त्याची स्टॅबिलिटी आपल्याला चेक करावं लागेल ना, मग किती टेम्परेचरला हिट करतं ते तुम्हाला समजेल. तर ऍक्च्युअली आपल्याला बेसिकली हा बराचसा डेटा जो आहे तो माहित नाही, बट दिस टाइप ऑफ द डेटा वी वुड गेट बाय इव्हॅल्युएटिंग अ ग्राविमेट्रिक प्रेसिपिटेट्स विथ द हेल्प ऑफ थर्मोग्रामेट्रिक अनालिसिस. तर थर्मोग्रामेट्रिक अनालिसिस करून तो जो प्रेसिपिटेट आहे ग्राविमेट्रीचा, तर तो इव्हॅल्युएट आपण करू शकतो. तर ऍक्च्युअली इव्हॅल्युएट करणं म्हणजे काय की टू डिटरमाइन द करेक्ट ड्राइंग टेम्परेचर ऑफ एनी प्रेसिपिटेट. टू डिटरमाइन द करेक्ट ड्राइंग टेम्परेचर ऑफ द एनी प्रेसिपिटेट. कुठलाही प्रेसिपिटेट असेल तर त्याचं करेक्ट ड्राइंग टेम्परेचर जे आहे ना, ग्राविमेट्रिक अनालिसिस मध्ये वापरला जाणारा प्रेसिपिटेट म्हणजे व्हॉट एव्हर द प्रेसिपिटेट्स that we are forming in the gravimetric analysis. So with the help of thermogrammetric analysis, we can determine its correct drying temperature, so that at the time of the analysis, we can apply this much correct temperature and we can dry the precipitate. तर तो जो precipitate आहे तर तो आपण बेसिकली काय करू शकतो, ड्राय करू शकतो. ठीक आहे, तर ते एक त्याचा इम्पॉर्टंट यूज आहे. याचं जर ऍप्लिकेशन आपण बघितलं तर ट्रिपल पर आयोडेट. तर ट्रिपल पर आयोडेट म्हणजे काय की KLiFeIO6. It is one of the gravimetric precipitate, triple periodate असं म्हणतो. And basically it is used for the gravimetric estimation of lithium. इथं बघा याच्यामध्ये लिथियम आहे, बरोबर आहे. हा लिथियमचा प्रेसिपिटेट. इट इज बेसिकली यूज फॉर द ग्राविमेट्रिक एस्टिमेशन ऑफ द लिथियम. आणि मग जनरली हे जे हा जो कंपाऊंड आहे, तर ऍक्च्युअली सुरुवातीला आपण ग्राविमेट्रिक एस्टिमेशन करायसाठी हा परायोडेट जो कंपाऊंड आहे, तर तो परायोडेट कंपाऊंड यूज करायचो आपण. पण ऍक्च्युअली काही काळानंतर काय झालं की हा परायोडेट कंपाऊंड जो आहे तो यूज करू नका असं म्हणजे काही सायंटिस्टने सांगितलं. आता का सांगितलं त्याच्या मागचं रिझन मी थोडंसं सांगतो. आता मी एक्झाम्पल काय घेतोय बघा, की आपलं ऍप्लिकेशन काय की इव्हॅल्युएशन ऑफ ग्राविमेट्रिक प्रेसिपिटेट. ओके, तर ग्राविमेट्रिक प्रेसिपिटेट इव्हॅल्युएट करायसाठी तुम्हाला तो जो एखादा आयन आहे त्याचं एखाद्या प्रेसिपिटेट मध्ये कन्वर्ट करावं लागतं. म्हणजे लिथियमचं बघा काय केलं इथं ट्रिपल परायोडेट मध्ये कन्व्हर्जन केलं. पण डुअल नावाचा एक सायंटिस्ट होता. देर वर वन सायंटिस्ट नेम्ड ॲज अ डुअल. तर डुअल काय सांगितलं बघा, डुअल फाउंड दॅट the per iodide triple per iodide precipitate is unsuitable for gravimetric estimation of the lithium. Triple per iodide precipitate is unsuitable for the gravimetric estimation of the lithium असं डुअलने सांगितलं. तर आता तुम्हाला डुअल असं का सांगितलं, तर डुअलने काय केलं, डुअल हॅड स्टडीड दिस ट्रिपल पर आयोडेड प्रेसिपिटेट ऑन द थर्मोग्रामेट्रिक अनालिसिस. त्याने त्याचा TGA घेतला आणि त्याच्या TGA मध्ये त्याला असं आढळलं की फाउंड दॅट there is a continuously decrease in the weight of the triple per iodide while we are heating the sample from 40 degrees Celsius to the 947 degrees Celsius. म्हणजे 40 डिग्री पासून 947 डिग्री सेल्सिअस पर्यंत हिटिंग केलं आणि त्याला असं लक्षात आलं की देर इज अ कंटिन्युअसली डिक्रीज इन द वेट ऑफ द सॅम्पल. मग मला सांगा ड्राइंग करून का उपयोग आहे का, तुम्ही जसं जसं हिटिंग कराल तसं सॅम्पल हळूहळू डिकम्पोज होते. एक्सपेक्टेड काय हो, at a certain temperature there should not be any weight loss of this precipitate. हा जो ट्रिपल परायोडेट प्रेसिपिटेट आहे तर त्याचं एका सर्टन टेम्परेचरला कुठल्याही प्रकारचं वेट लॉस नाही झालं पाहिजे. आणि त्या टेम्परेचरला मग तुम्ही काय करत असता, हिटिंग करत असता त्याला, आणि शक्यतो त्याच्यातून काय होतं, जो मॉइश्चर आहे ते मॉइश्चर बाहेर पडतं. आता म्हणजे फॉर एक्झाम्पल त्याचा ग्राफ कसा एक्सपेक्टेड होता आपल्याला TGA मध्ये, की असं थोडासा काहीतरी मॉइश्चर असेल आणि त्याच्यानंतर मग असं कंटिन्युअसली असं यायला पाहिजे होतं काही सर्टन टेम्परेचर पर्यंत. पण ऍक्च्युअल आला कसं,
तर तो ग्राफ जो आहे what this dual was found, so it was like this. म्हणजे जनरली काय की देर इज अ कंटिन्युअसली decrease in the weight of this triple periodic sample when we heat the sample from 40 degrees Celsius to the 947 degrees Celsius. म्हणजेच काय, डुअलने काय सांगितलं की there is a no exact drying temperature for this precipitate. There is no exact drying temperature for this precipitate, and therefore this triple iodide precipitate is not suitable for the gravimetric estimation of the lithium. ओके, म्हणजे हे बघा डुअलचं एकदम इम्पॉर्टंट एक्सपेरिमेंट आहे. तसंच त्यांना अजून बरेचसे सांगितले, फक्त त्यांनी एवढं सांगितलं नाही, त्यांना भरपूर ग्राविमेट्री जे प्रेसिपिटेट वापरले जातात अनालिसिससाठी त्या सगळ्यांचा त्याने स्टडी केला आणि त्याने बरेचसे जे प्रेसिपिटेट आहेत ते रिजेक्ट केले. का रिजेक्ट केले? बिकॉज ही फाउंड दॅट देर इज अ कंटिन्युअस डिक्रीज इन द वेट, and whenever there is a continuous decrease in the weight, so then such a precipitates are not suitable for the gravimetric estimation of the this particular ion. आता इथं परत त्यांनी झिंकच्या बाबतीमध्ये पण तेच केलं. सॅलिटो झिंक जो आहे तर सॅलिसिल डॉक्झाईम आपण त्याच्यामध्ये वापरायचं, सॅलिसिल डॉक्झाईम दॅट वी आर युझिंग फॉर दी ग्राविमेट्रिक एस्टिमेशन ऑफ झिंक. सॅलिसिल डॉक्झाईमचं झिंक बरोबर रिएक्ट करून आपण त्याचा एक प्रेसिपिटेट बनवायचं. इथं पण त्याला तसंच जाणवलं की देर इज अ कंटिन्युअस वेट लॉस. तो जो काय प्रेसिपिटेट आहे तर तिथं कंटिन्युअस वेट लॉस आहे असं इथं पण त्याला लक्षात आलं आणि त्याच्यामुळे त्यानं काय केलं, हा जो सॅलिसिल डॉक्झाईमचा जो प्रेसिपिटेट आहे झिंक बरोबरचा तो पण रिजेक्ट केला. ठीक आहे, त्याच्या का तर त्याला असं कॉन्स्टंट प्लॅट्यू एक्सपेक्टेड होता काही ठराविक टेम्परेचरला. जर असं आलं तर मग या टेम्परेचर रेंजमध्ये आपण त्याला हिटिंग करून तो प्रेसिपिटेट ड्राय करून त्याचं वेट करून घेऊ शकलो असतो. पण जर ग्राफच असा असेल तुमचा, सो असा जर ग्राफ असेल तर काय, देर इज अ प्रॉब्लेम. मग तिथं मग ऍक्च्युअली वेट लॉस कुठला पकडायचा, कारण तुम्ही हिटिंग जेवढं कराल, आता फॉर एक्झाम्पल आपण बघा ग्राविमेट्रिक एस्टिमेशन करत असताना बऱ्याच वेळा तुम्हाला जाणवलं असेल की सर सांगतात की एकदा हिटिंग करा, परत काय करा, वेट घ्या, परत एकदा हिटिंग करा, वेट घ्या. दोन वेट कॉन्स्टंट आले तर काय करा तुम्ही, तिसरं हिटिंग करू नका, अदरवाइज हिट फॉर दी थर्ड टाइम. आणि तिसरं हिट केल्यानंतर दुसरं आणि तिसरं जे रिडिंग आहे ते कॉन्स्टंट आलं पाहिजे वेट. म्हणजे काय सांगतात तुम्हाला ग्राविमेट्रिक एस्टिमेशन मध्ये, जोपर्यंत वेट कॉन्स्टंट येत नाही तोपर्यंत तुम्ही काय करायचं, हिटिंग करायचं. पण मला सांगा, जर एखादा प्रेसिपिटेट असा असेल की ज्याचं नेचर असा आहे हिटिंग केल्यानंतर कंटिन्युअसली त्याचं वेट जे आहे ते लॉसच होते, इथं तुम्हाला कॉन्स्टंट वेट मिळणार आहे का हो? 10 वेळा 15 वेळा जर हिटिंग केलं तर काय उपयोग नाही. तुम्ही म्हणणार मग सर आम्ही येतच नाही, आम्ही बऱ्याच वेळा हिटिंग करतोय, वेट करतोय, पण प्रत्येक वेळेस वेट वेगळे येते. सो इट इज द प्रॉब्लेम ऑफ दिस टाइप ऑफ द प्रेसिपिटेट. आणि त्याच्यामुळे डोयलने सांगितलं की असलं काही यूज करू नका, कारण इट मेक्स द इट गिव्स द रॉंग रिझल्ट. तर त्याचे रिझल्ट जे आहेत ते रॉंग येत आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर मग बॅरल आणि पॅरिस नावाचा एक सायंटिस्ट होता. आता बघा ऍप्लिकेशन जराचे डिटेलमध्ये, पण असू द्या, कारण याच्यातून काही गोष्टी शिकायला मिळतात. उगाच सिलेबस संपवण्यापेक्षा लर्निंग करायला मिळालं तर आणखी मला वाटतं चांगलं होईल. कारण सिलेबस काय आपण कसाही कव्हर करू शकतो. तुम्ही बघितलं असेल की पुढचे याच्यातले 2 टॉपिक आहेत, डीएससी आणि थर्मोमेकॅनिकल अनालिसिस, सॉरी थर्मोमेट्रिक टायट्रेशन्स. हे दोन्ही टॉपिक मी 8-8 मिनिटात संपवले व्हिडिओ. तर ते तुम्हाला आपल्याला करता येतं. पण ऑनलाईन टीचिंग ज्यावेळेस असतं त्यावेळेस आपण एक्सप्लेनेशन हे वाढवतो, तर तो एक महत्वाचा मुद्दा आहे. तर परत पॅरल आणि पॅरिसने काय केलं, पॅरल अँड पॅरिस दे हॅव रिपीटेड द सिमिलर टाइप ऑफ द एक्सपेरिमेंट. म्हणजे डुअलने जे काम केलं ना तशा प्रकारचे त्याने परत काय केलं की डुअलचा रेफरन्स घेतला आणि बॅरल आणि पॅरिसने काय केलं की परत हे काम करायला सुरुवात केली. आणि त्याने मग काय केलं की डुअलचे जे स्टेटमेंट आहे, डुअलने काय स्टेटमेंट केलं होतं, ट्रिपल पर आयोडेट इज नॉट सुटेबल फॉर द ग्राविमेट्रिक एस्टिमेशन ऑफ लिथियम. हे डुअलने स्टेटमेंट केलं होतं. आणि मग त्यांनी काय सांगितलं की बॅरल आणि पॅरिस यांनी ते वर्क परत केलं आणि त्यांनी सांगितलं की डुअल हॅड युज्ड व्हेरी फास्ट हिटिंग रेट to heat this sample, very fast heating rate to heat this sample, and therefore he found the continuous loss in the weight. बघा, त्यांनी बॅरेलचं स्टेटमेंट खोडूनच काढलं. त्यांनी काय सॉरी डुअलचं स्टेटमेंट त्यांनी खोडूनच काढलं बॅरल आणि पॅरिसनं, कारण बॅरल आणि पॅरिसने ते सिमिलर टाइप ऑफ द एक्सपेरिमेंट्स केले, फक्त काय केलं की हिटिंग रेट जो आहे तो एकदम स्लोअर केला. समजा बॅरेल आणि डुअलने जर 10 डिग्री सेल्सिअस पर मिनिट हिटिंग रेट वापरला असेल तर बॅरल आणि पॅरिसने काय केलं, 1 डिग्री सेल्सिअस पर मिनिट हिटिंग रेट करून बघितला आणि मग त्यांना असं आढळलं की 1 डिग्री सेल्सिअस पर मिनिट हिटिंग रेट जर केला, मी एक्झाम्पल सांगतोय, आय डोंट नो एक्झॅक्ट हिटिंग रेट विच वॉज युज्ड बाय द बॅरल अँड पॅरिस, फक्त मी एक्झॅक्ट सांगतो की त्यांनी लोअर हिटिंग रेट यूज केला आणि मग त्यांना असं लक्षात आलं की
135 degree Celsius is the exact drying temperature of triple periodate. 135 degree Celsius is the exact drying temperature of the triple periodate. असं ऍक्च्युअली बॅरल आणि पॅरिसने सांगितलं. का तर त्याला रिझन दिलं की बॅरल आणि पॅरिसने सांगितलं की वी हॅव हिटेड दिस ट्रिपल periodate with a very low heating rate. आणि whatever the heating rate was applied by the dual, it was the very fast heating rate, and therefore dual had obtained the continuous loss in the weight of the sample. तर असे बरेचसे त्याने रिझन्स दिलेले आहेत. लक्षात आलं. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, पण डुअलनं पण काम महत्वाचं केले, कारण डुअलनं बरेचसे सॅम्पल अनालिसिस केलेत आणि प्रत्येक सॅम्पलचं त्यांनी एक्झॅक्ट ड्राइंग टेम्परेचर किती असेल म्हणजे बघा असे 100-150 सॅम्पल डुअलनं घेतले वेगवेगळे ग्रॅव्हिमेट्रीचे प्रेसिपिटेट, आणि प्रत्येकाला त्यानं प्रत्येकाचं काय केलं, टीजी रन केला, थर्मोग्रामेट्रिक अनालिसिस केला, आणि प्रत्येकाचं एक्झॅक्ट ड्राइंग टेम्परेचर जे आहे ते डुअलनं मांडलं. पण काही ठिकाणी त्याचं चुकलेलं आहे. काय चुकलेलं आहे? काही ठिकाणी त्यांनी हिटिंग रेट व्हॅरी करून बघितलेले नाही. म्हणजे त्याच्या डोक्यात एक हिटिंग रेट होता 5 डिग्री सेल्सिअस पर मिनिटने हिटिंग करायचं किंवा 10 डिग्री सेल्सिअस पर मिनिटने हिटिंग करायचं, आणि त्यानं मग त्याच हिटिंग रेटने काय केलं, हिटिंग केलं, आणि हिटिंग रेट त्याने व्हॅरी फारसे करून बघितले नाही, आणि त्याच्यामुळे त्याला काही सॅम्पलमध्ये त्याचे इंटरप्रिटेशन्स जे आहेत ते रॉंग आले, पण बऱ्याचशा सॅम्पलमध्ये त्याने इंटरप्रिटेशन जे आहे ते बरोबर केले. ठीक आहे. बॅरल आणि पॅरिस दोघांनी पण वर्क चांगलं केले, डुअलनं पण वर्क चांगलं केलेलं. ठीक आहे. तर बेसिकली डुअलनं आणखीन एक गोष्ट केली की which are the substances are most suitable for the preparation of standard solution. याचा पण त्यांनी एक कंपाऊंडचा डेटा तयार केला की कुठले कुठले सबस्टन्सेस हे स्टँडर्ड सोल्युशन बनवायला सुटेबल आहेत. हे कशावरून काढलं? त्याच्या थर्मल स्टॅबिलिटीवरून काढलेले. स्टॅबिलिटी त्या सबस्टन्सच्या काय आहेत त्याच्यावरून त्याने सांगितलं की कुठले सबस्टन्सेस हे बेसिकली काय म्हणतो त्याला आपण स्टँडर्ड सोल्युशन बनवायला सुटेबल आहेत आणि कुठले नाही आहेत. याच्यात त्याने डेटा दिला की काही सबस्टन्सेस आहेत, फॉर एक्झाम्पल लिथियम सल्फेट मोनोहायड्रेटेड, लिथियम सल्फेट मोनोहायड्रेटेड हा जो कंपाऊंड आहे लिथियम सल्फेट मोनोहायड्रेट याला ISO4H2O, त्याच्यानंतर सोडियम डायकार्बोनेट Na2CO3 ट्वाइस असेल, सोडियम डायकार्बोनेट किंवा सोडियम कार्बोनेट आहे किंवा सोडियम डायकार्बोनेट डायहायड्रेटेड आहे, त्याच्यानंतर सोडियम कोबाल्टी नायट्रेट, सोडियम कोबाल्टी नायट्रेट, त्याच्यानंतर हायड्रोजनियम क्लोराईड, ऍस्कॉर्बिक ऍसिड, त्याच्यानंतर मिथिल ग्लुकामाइन. तर हे जे सबस्टन्सेस आहेत, तर हे सबस्टन्सेस जे आहेत ना हे त्यांनी काय केलं की वेगळे सर्टन टेम्परेचर दिले या सगळ्या सबस्टन्सला, प्रत्येकाला वेगवेगळं टेम्परेचर दिलं, आणि त्याने सांगितलं की नॉट टू हिट दिस सबस्टन्सेस वाईल प्रिपेअरिंग द सोल्युशन अबोव्ह दिस टेम्परेचर. म्हणजे समजा याला एक्स वाय याला जेड काय ते टेम्परेचर दिलं असेल, आणि त्याने सांगितलं की दीज आर दी सबस्टन्सेस वी शुड नॉट हिट अबोव्ह द सर्टन टेम्परेचर. मग ह्याच्यामध्ये त्याने सांगितलं ईडीटी, आता एकदम फेमस सबस्टन्स आहे आपल्याला माहिती, तर ईडीटी 109 डिग्री सेल्सिअसच्या पुढे त्यांनी हिट करू नका म्हणून सांगितलं. युरियाचं जर सोल्युशन बनवायचं असेल तर 165 डिग्री सेल्सिअसच्या पुढे त्याने हिट करू नका म्हणून सांगितलं. परत सोडियम फ्लोराईड जर बनवायचं असेल तर काही सांगितलं 850 डिग्री सेल्सिअसच्या वरती हिट करू नका. निकेल सल्फेट हेप्टाहायड्रेटेड हा जो कंपाऊंड आहे तो 100 डिग्रीच्या वरती हिट करू नका. तर असा बराचसा डेटा दिला बघा. म्हणजे त्यानंतर निकेल नायट्रेट आहे हा जो सबस्टन्स आहे तो पण त्याने सांगितलं की 50 डिग्री सेल्सिअसच्या पुढे हिट करू नका, म्हणजे हेक्साहायड्रेटेड निकेल नायट्रेट. म्हणजे बघा की तुमच्या एक लक्षात आलं असेल की ग्रॅव्हिमेट्रिक अनालिसिसनं काय काय करता येतं. खूप साऱ्या गोष्टी ग्रॅव्हिमेट्रिक अनालिसिसनं करता येतात. सो लेट अस गो टू द नेक्स्ट ऍप्लिकेशन. आता सगळं म्हणजे 2-3 लेक्चर आपण ऍप्लिकेशनलाच घालून काय उपयोग नाही, तर ऍप्लिकेशन आता थोडंसं फास्ट घेऊया. त्यानंतर टेस्टिंग ऑफ प्युरिटी ऑफ सॅम्पल. नेक्स्ट ऍप्लिकेशन टेस्टिंग ऑफ प्युरिटी ऑफ दी सॅम्पल. टेस्टिंग ऑफ प्युरिटी ऑफ दी सॅम्पल. कुठलंही सॅम्पल जर असेल तर त्याची प्युरिटी जी आहे तर ती प्युरिटी टेस्टिंग करायचं काम सुद्धा आपण बेसिकली ग्रॅव्हिमेट्रिक अनालिसिसनं करू शकतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल कॅल्शियम ऑक्झालेट CaC2O4. ठीक आहे. न्यूकर्क नावाच्या सायंटिस्टनं हा पहिल्यांदा एक्सपेरिमेंट केला की बाय युझिंग द थर्मोग्रामेट्रिक अनालिसिस ही टेस्टेड द प्युरिटी ऑफ द सॅम्पल. बऱ्याचशा सॅम्पलच्या ज्या प्युरिटीज आहेत तर त्या प्युरिटीज त्यानं काय केलं की टेस्ट केला. याच्यामध्ये त्यानं पहिल्यांदा सांगितलं की कॅल्शियम ऑक्झालेट तर 100 डिग्री सेल्सिअसच्या अगोदर जर एखाद्या ह्या सबस्टन्स मधून लॉस झाला तर त्या सबस्टन्स काय आहे की इम्प्युअर असं सांगितलं. कारण तो जो वेट लॉस आहे 100 डिग्रीच्या आधी आपल्याला असं वाटतं की जनरली हा वेट लॉस हा वॉटरमुळे असेल. म्हणजे इफ द कंपाऊंड कंटेन्स मॉइश्चर देन जनरली देर इज अ वेट लॉस टिल द 100 डिग्री सेल्सिअस. 100 डिग्री सेल्सिअस पर्यंत वेट लॉस होतो असं त्यानं बेसिकली सांगितलं. बरोबर. पण जनरली पण न्यूकर्कनं काय केलं की कॅल्शियम ऑक्झालेटचं जे 100 डिग्रीच्या आतमध्ये जे वेट लॉस होतं ना, इट इज नॉट ड्यू टू द वॉटर मॉलिक्युल. हे त्यानं ऍक्च्युअली
टीजीने प्रूव्ह करून दाखवलं. तो म्हणणार असं कसं काय टीजीने प्रूव्ह करता येतं? येतं. किती वेट लॉस झाला त्याच्यावरून कुठल्या प्रकारचा कंपाऊंड त्याच्यातून निघून गेला असेल त्या सबस्टन्स मधून ते बेसिकली सांगता येतं. ठीक आहे. तर जनरली मग त्यानं सांगितलं की दिस वेट लॉस इज नॉट ड्यू टू द मॉइश्चर बट इट इज ड्यू टू द some trace quantity of the calcium sulfate present in the calcium oxalate. Some trace quantity of the calcium sulfate present in the calcium oxalate. तर त्याच्यामुळे हा वेट लॉस होते असं बेसिकली त्यांनी सांगितलं. म्हणजे लक्षात आलं. तर जनरली आपल्याला असं वाटतं की 100 डिग्रीच्या आतमध्ये जर एखाद्या सबस्टन्सचा वेट लॉस होत असेल तर इट मे बी ड्यू टू द मॉइश्चर बिकॉज मॉइश्चर ऑलवेज ट्राय टू इव्हॉल्व फ्रॉम दी सबस्टन्स अप टिल द 100 डिग्री सेल्सिअस. 100 डिग्री पर्यंत जर आपण हिटिंग केलं तर मॉइश्चर निघतं असं त्यानं म्हणजे आपल्याला जनरली वाटतं. पण न्यूकर्कने ते सांगितलं की कॅल्शियम ऑक्झॅलेटचा जो वेट लॉस होतो 100 डिग्रीच्या आतमधला तर इट इज नॉट ड्यू टू द मॉइश्चर बट इट इज ड्यू टू द प्रेझेन्स ऑफ सम कॅल्शियम सल्फेट इम्प्युरिटीज. ओके. फर्दर देर वर वन मोर सायंटिस्ट नेम्ड ॲज किटॅच. तर किटॅच नावाचा एक सायंटिस्ट होता. त्याने काय केलं ही चेक द प्युरिटी ऑफ द क्विकलाइम. ही चेक द प्युरिटी ऑफ द क्विकलाइम म्हणजे कॅल्शियम हायड्रॉक्साईड जे आहे त्याची त्याने प्युरिटी चेक केली. ओके. ही चेक द प्युरिटी ऑफ द क्विकलाइम आणि मग त्याला असं लक्षात आलं की देर इज अ वेट लॉस ॲट 1080 डिग्री सेल्सिअस. 1080 डिग्री सेल्सिअसला वेट लॉस होते. तर इथं पण त्यानं ते सांगितलं की दिस वेट लॉस इज अगेन ड्यू टू द कॅल्शियम सल्फेट. आता इथं मला थोडासा डाऊट आहे कारण इथं न्यूकर्कनं 100च्या आतमध्ये कॅल्शियम सल्फेट कारण कॅल्शियम सल्फेटची तशी स्टॅबिलिटी भरपूर आहे अकॉर्डिंग टू माय नॉलेज. पण इथं 100 मला ऍक्च्युअली डेटा जो मिळाला तो तसा आहे तो मी सांगतो बट आय एम ऑल्सो कन्फ्युज. तिथं लिहिलेलं ऍक्च्युअली कॅल्शियम सल्फेट इम्प्युरिटीमुळे तो वेट लॉस होतो बट आय डोंट नो एक्झॅक्टली कारण 100 डिग्री हे खूपच कमी टेम्परेचर आहे. याच्या आतमध्ये जर कॅल्शियम सल्फेट म्हणजे निघणार असेल अगदी ट्रेस क्वांटिटीमध्ये असेल तर काय सांगता येत नाही. पण ऍक्च्युअली इथं बघा इथं काय दिलं 1080 म्हणजे 1080 डिग्रीला कॅल्शियम सल्फेट हा जो कंपाऊंड आहे तो ह्याच्यातून लॉस होतो क्विकलाइम मधून आणि त्याच्यावरून क्विकलाइमची प्युरिटी आपल्याला किती आहे ते बेसिकली काढता येतं. ठीक आहे. तर पाचवं जे ऍप्लिकेशन आता खूप सारे ऍप्लिकेशन मी आता फक्त हायलाइट करत जातो कारण एवढे सगळे ऍप्लिकेशन अगदी तुम्हाला पाहिजे तेवढ्या डिटेलमध्ये आपल्याला हे सगळे ऍप्लिकेशन शिकता येतात बट थोडंसं वेळ लागतो त्याला. तर नेक्स्ट पॉईंट द डिटर्मिनेशन ऑफ द क्युरी पॉईंट. CURIE क्युरी पॉईंट. तर थर्मल अनालिसिस इट इज ऑल्सो यूज फॉर द डिटर्मिनेशन ऑफ द क्युरी पॉईंट. सो व्हॉट इज क्युरी पॉईंट? इट इज द टेम्परेचर ॲट विच थर्मोग्राम शोज अँड इन्क्रीज इन द वेट. म्हणजे उलट क्युरी पॉईंट म्हणजे नॉर्मली वेट लॉस काय म्हणतो आपण वेट लॉस इट इज द टेम्परेचर ऑफ डिकम्पोजिशन. इथं डिकम्पोजिशन व्हायला सुरुवात झाली याला डिकम्पोजिशन टेम्परेचर असं म्हणतो. ओके. याच्या विरुद्ध म्हणजे क्युरी पॉईंट. क्युरी पॉईंट म्हणजे काय असणार आहे? इट इज द टेम्परेचर ॲट विच थर्मोग्राम शोज अँड इन्क्रीज इन वेट. म्हणजे थोडक्यात बघा असा ऍक्च्युअली ग्राफ एक्सपेक्टेड आहे बरोबर का. पण क्युरी पॉईंट मध्ये काय होतं बघा certainly the graph will show the increase in the weight just like this. किंवा अजून थोडंसं मोठं जर काढायचं म्हणलं तर एवढा जास्त फरक पडतो पण थोडा फरक पडतो. म्हणजे इथं बघा वेट वाढलं किंवा आपण जर आणखी जर ग्राफ इथं असा आला तर असं थोडंसं वेट वाढलं आणि असा परत ग्राफ गेला म्हणजे हे तुमचं ओरिजिनल वेट असा ग्राफ आला बरोबर का. इथून तुम्ही काय झालं जनरली बघा तर बेसिकली काय होईल बघा हा जो ग्राफ आहे हा असा येईल आणि इथंच मध्येच तुम्हाला असं वेटचे वाढलेली दिसली इथे या भागामध्ये. तर हे काय झालं दिस इज द क्युरी पॉईंट. तर याला आपण क्युरी पॉईंट असं म्हणतो. म्हणजे दिस इज द टेम्परेचर ॲट विच थर्मोग्राम शोज इन्क्रीज इन वेट. तर याला आपण क्युरी पॉईंट असं म्हणतो. ठीक आहे. लक्षात ठेवा एमसीक्यू साठी क्वेश्चन असू शकतो क्युरी पॉईंट. ओके. क्युरी पॉईंट इट इज एक्झॅक्टली अपोजिट टू द काय की थोडंसं अपोजिट आहे तो कोणा ह्याच्यापेक्षा जनरली काय की आपलं डिकम्पोजिशन टेम्परेचरच्या अपोजिट टर्म आहे क्युरी पॉईंट. तर क्युरी पॉईंट जे आहेत वेगवेगळ्या सबस्टन्सची ते डिटरमाइन करायला सुद्धा बेसिकली अशा प्रकारचं थर्मल अनालिसिसचा यूज करतात. तर क्युरी पॉईंट हे जनरली कुठल्या प्रकारच्या कंपाऊंड मध्ये आपल्याला बघायला मिळतात तर फेरोमॅग्नेटिक कंपाऊंड. क्युरी पॉईंट्स आर जनरली ऑब्झर्व्ड इन द फेरोमॅग्नेटिक कंपाऊंड. तर फेरोमॅग्नेटिक मटेरियल जे आहेत दे शोज द वेट विच इज इन्क्रीज्ड देन द ऍक्च्युअल वेट ॲट अ सर्टन टेम्परेचर. आता ऍक्च्युअली हे कधी होतं बघा व्हेनेवर वी पुट दिस फेरोमॅग्नेटिक मटेरियल इन द पोल ऑफ द मॅग्नेट म्हणजे मॅग्नेटच्या दोन बाजूला मॅग्नेट ठेवले आणि मध्ये जर फेरोमॅग्नेटिक मटेरियल ठेवलं इथं जर फेरोमॅग्नेटिक मटेरियल ठेवलं तर तिथं थोडंसं काय होतं की जनरली तुम्हाला वेट जे आहे ते वेट बेसिकली वाढलेलं दिसतं. पण जसं आपण टेम्परेचर वाढवत जाऊ तसं काय होईल बघा देर इज अ
लूज इन द मॅग्नेटिझम ऑफ द फेरोमॅग्नेटिक मटेरियल, आणि त्यामुळे मग काय होईल की तुम्हाला वेट जे आहे ते मग थोडं थोडं कमी व्हायला होताना दिसेल. म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण जर बघायला गेलो तर काय होतं की बेसिकली काही सबस्टन्समध्ये असा थोडासा वेट जो आहे तो इन्क्रीज झालेला आपल्याला बघायला मिळतो. ओके, ठीक आहे, मी काही फार खोलात जात नाही याच्यामध्ये. तर अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत की ज्या आपण बेसिकली काय होतं की डिस्कस करू शकतो. त्याच्यानंतर स्टडी ऑफ द व्हेरियस स्टडी ऑफ द फेज ट्रान्झिशन्स ऑफ द व्हेरियस ऑर्गॅनिक कंपाऊंड. तर वेगवेगळ्या ऑर्गॅनिक कंपाऊंडचे जे फेज ट्रान्झिशन्स आहेत तर त्या स्टडी करायला सुद्धा आपण बेसिकली याचा यूज करतो. स्टडी ऑफ द ऑर्गॅनिक कंपाऊंड्स विथ द हेल्प ऑफ थर्मोग्रामेट्रिक अनालिसिस. स्टडी ऑफ ऑर्गॅनिक कंपाऊंड्स, स्टडी ऑफ द ऑर्गॅनिक कंपाऊंड विथ द हेल्प ऑफ थर्मोग्रामेट्रिक अनालिसिस. तर थर्मोग्रामेट्रिक अनालिसिस तुम्ही ऑर्गॅनिक कंपाऊंडचा स्टडी पण बेसिकली करू शकता. आता ऑर्गॅनिक कंपाऊंडचा स्टडी कसा करायचा, तर मॅलोनिक ऍसिड जे आहे, व्हॉट इज द फॉर्म्युला फॉर मॅलोनिक ऍसिड, कोण सांगेल? COH CH2 COH. तर काय होतं 70 डिग्री सेल्सिअस जर आपण हीट केलं तर इट अंडरगोज फेज ट्रान्झिशन, इट अंडरगोज phase transition. Further, when we heat this same compound to the 140 degree Celsius, then it undergoes melt. Again, if we heat the compound above 150 degree Celsius after its melting also, it undergoes the decomposition, and there is a formation of carbon dioxide and the acetic acid molecule after decomposition of this compound. तर हा कंपाऊंड डिकम्पोज होता आणि मग तुम्हाला तिथं ऍसिटिक ऍसिड आणि कार्बन डायऑक्साईड याच्यातून उडून जातो. कार्बन डायऑक्साईड आणि ऍसिटिक ऍसिड जे आहे याचं तुम्हाला मग ऍक्च्युअल पीक दिसणार. हे जे सगळं आहे ना, दिस वी हॅव स्टडीड विथ द हेल्प ऑफ थर्मोग्रामेट्रिक अनालिसिस. हे सगळं कशामुळे इव्हॅल्युएट झालं, हे कसं कळालं हो? 70 डिग्रीला फेज ट्रान्झिशन होतं, 140 ला बरोबर मेल्टिंग होतं. मेल्टिंग आपण काढू शकतो ते, म्हणजे मेल्टिंग पॉईंट चेक करून, पण 150 डिग्रीला तो कंपाऊंड डिकम्पोज होतो. So all these we have studied already with the help of the thermogrammetric analysis. Okay. So further, many types of the organic compounds that we can study with the help of thermogrammetric analysis. Study of glycine, decomposition temperature of glycine, it is also studied by the thermogrammetric analysis. आणि मग त्यांनी सांगितले की 220 डिग्रीच्या आसपास हा कंपाऊंड जो आहे तो मेल्ट होतो आणि मग डिकम्पोज होतो. त्याच्यानंतर डिकम्पोजिशन ऑफ एल ग्लुटॅमिक ऍसिड. तर हवेमध्ये जर तुम्ही हिटिंग केलं एल ग्लुटॅमिक ऍसिडचं तर तो कंपाऊंड जो आहे तो बेसिकली डिकम्पोज होतो. तर कसा डिकम्पोज होतो बघा एल ग्लुटॅमिक ऍसिड, त्याचे डिकम्पोजिशन स्टेजेस सुद्धा जे आहेत ना, प्रत्येक स्टेजेस दॅट वी कॅन अनालाइज विथ द हेल्प ऑफ थर्मोग्रामेट्रिक अनालिसिस. म्हणजे फॉर एक्झाम्पल एल ग्लुटॅमिक ऍसिड जे आहे GA, LGA मध्ये दिलेले मी एल ग्लुटॅमिक ऍसिड, when we heat this compound to the 175 degree Celsius, initially water will be loose from this L glutamic acid and pyrrolidone alpha carboxylic acid will get formed. Pyrrolidone alpha carboxylic acid will get formed. Pyrrolidone alpha carboxylic acid will get formed. Further, we heat it. If we heat it to this molecule, then there is a formation of the pyrrole. And when we further heat it to this pyrrole, this undergoes decomposition. So this data we get or we got from the थर्मल अनालिसिस. सगळं थर्मल अनालिसिस मधून मिळालं. किती ऍप्लिकेशन सांगावं असं मला थोडंसं वाटायला, कारण खूप सारे ऍप्लिकेशन आहेत. आता थोडंसं मी हायलाइट करतो शेवटचे. किती मिनिट राहिली तू आपल्याकडे? एक 10 मिनिटं आहेत का? 5 मिनिटं तुमच्यासाठी द्यायला पाहिजेत ना. त्याच्यानंतर स्टडी ऑफ द व्हॅरियस ऑक्साइड मिक्सचर्स, किंवा इट इज ऑल्सो यूज फॉर द स्टडी ऑफ द व्हॅरियस ग्लास म्हणजे ग्लास टेक्नॉलॉजी आहे. म्हणजे ग्लास तयार करत असताना कुठल्या टेम्परेचरला किती हिटिंग लागतं, सॉरी कुठल्या मटेरियलला किती हिटिंग लागतं, तर ते पण बेसिकली आपल्याला स्टडी करण्यासाठी आपण काय करू शकतो की थर्मोग्रामेट्रिक अनालिसिसचा यूज करू शकतो. अगेन व्हॅरियस बिल्डिंग मटेरियल्स ऑल्सो स्टडीड विथ द हेल्प ऑफ थर्मोग्रामेट्रिक अनालिसिस. फॉर एक्झाम्पल सिमेंट, एखादं सिमेंट किती डिग्रीला हीट केल्यानंतर ते ऍक्च्युअली त्याची जी प्रॉपर्टी आहे ती रिटेन करते, तर ते पण आपण बेसिकली स्टडी करतो. अगेन थर्मोग्रामेट्रिक अनालिसिस ऑल्सो यूज फॉर द क्वालिटेटिव्ह अँड द क्वांटिटेटिव्ह अनालिसिस. then it is used for the study of the various polymers. पॉलिमरचं डिकम्पोजिशन टेम्परेचर जे आहे ते कॅल्क्युलेट करायसाठी सुद्धा आपण हे म्हणजे याचे ऍप्लिकेशन बघू शकतो. मी कालच तुम्हाला त्याचे ग्राफ दाखवले की माझे जे पॉलिमरचे सॅम्पल आहेत तर ते कशा पद्धतीने अनालिसिस आपण इथं केले. इथं काही ग्राफ आहे, हा बघा PVCचा असा काहीतरी ग्राफ येतो. त्याच्यानंतर थोडंसं डिकम्पोजिशन टेम्परेचर PPMA हे जे पॉलिमर आहे त्याचं आहे. त्याच्यानंतर पुढे LDPA आहे किंवा PTFE आहे. वेगवेगळे प्रकारचे जे पॉलिमर्स आहेत, म्हणजे पॉलिमिथिल मिथाक्रिलेट, म्हणजे आपण याला काय म्हणतो PVC, पॉलिव्हिनिल क्लोराईड, याचं डिकम्पोजिशन टेम्परेचर म्हणजे याचा ग्राफ जो आहे 30J असा आलेला आहे. हे TGA आहे सगळं बघा, ठीक आहे. त्यानंतर PPMA हा त्याचा ग्राफ आहे, हा दिसतोय तो हा तुम्हाला. तर PPMA जे आहे त्याला काय म्हणतो आपण पॉलिमिथिल मिथाक्रिलेट.
त्याच्यानंतर LDP लो डेन्सिटी पॉलिइथिलीन, LDP लो डेन्सिटी पॉलिइथिलीन हा त्याचा आहे. त्यानंतर हा पुढे आहे तो काय आहे की पॉलिटेट्रा फ्लोरोइथिलीन, PTFE, पॉलिटेट्रा फ्लोरोइथिलीन. ठीक आहे. तर अशा प्रकारचं TG कर्व तुम्ही मी काल जे माझं बुक दाखवलं त्याच्यामध्ये पण तुम्हाला ते बघायला मिळालं. ठीक आहे. तर खूप सारे ऍप्लिकेशन आहेत. त्याच्यानंतर डिटर्मिनेशन ऑफ द कंपोजिशन ऑफ व्हॅरियस मटेरियल्स, वेगवेगळ्या मटेरियलचं कंपोजिशन डिटर्माइन करायसाठी सुद्धा आपण बेसिकली काय करू शकतो की याचा यूज करू शकतो. इथं आपण एक एक्झाम्पल घेतलं कॅल्शियम ऑक्झॅलेटचं. तर कॅल्शियम ऑक्झॅलेट मोनोहायड्रेटेड जर आपण घेतलं तर तिथं अशा प्रकारचे आपल्याला प्लॅट्यूज जे आहेत असं दिसतं. अशा प्रकारचा त्याचा TG कर्व येतो. हे पहिला जो वेट लॉस आहे तो कशामुळे झाला बघा, CaC2O4H2 हा कंपाऊंड आहे कॅल्शियम ऑक्झॅलेट. तर जनरली याचं काय झालं, याच्यातून वॉटर मॉलिक्यूल जे आहे ते लूज झाले, CaC2O4 हे राहिलं आणि मग हे तुम्हाला प्लॅट्यू आला, वॉटर मॉलिक्यूल लूज झाले आणि हा प्लॅट्यू आला. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे मग काय होतं, हे जे कॅल्शियम ऑक्झॅलेट आहे याचं मग कॅल्शियम कार्बोनेटमध्ये कन्व्हर्जन होतं आणि CO याच्यातून बाहेर पडतो, कार्बन मोनॉक्साईड, म्हणून वेट लॉस होतं. हे वॉटर मॉलिक्यूलमुळे झालं. ठीक आहे. फर्दर त्याच्या पुढे जर आपण गेलो तर आणखीन काय होतं, आता हा जो वेट लॉस आहे हा कशामुळे झाला, तर कॅल्शियम कार्बोनेट जे आहे याचं फर्दर डिकम्पोजिशन झालं बाय द इव्होल्युशन ऑफ कार्बन डायऑक्साईड. म्हणजे हा वेट लॉस आहे तो कार्बन डायऑक्साईडमुळे झाला आणि मग शेवटी मग तुम्हाला इकडे कॅल्शियम ऑक्साईडचा प्लॅट्यू मिळणार आहे. ठीक आहे. सो असं आपण बेसिकली काय करू शकतो, वेगवेगळ्या कंपाऊंडचे काय म्हणू शकतो की आपण स्टडी जो आहे म्हणजे काही इंटरमिडिएट डिटर्मिनेशनचा तो सगळा स्टडी आपण बेसिकली याच्यामध्ये करू शकतो TG मुळे. Okay, so these are some representative applications. Rather than this, there are so many other applications that we can study. If you are interested to study all these applications, then you can go to the Google. You will get a number of applications which are based on the thermogrammetric analysis. ठीक आहे. तर दिस इज अबाउट द ऍप्लिकेशन्स ऑफ द थर्मोग्रामेट्रिक अनालिसिस. आणि इथं आपला पहिला जो टॉपिक आहे, पहिला पूर्ण टॉपिक पहिला, तर हा पहिला पूर्ण टॉपिक इथं बेसिकली संपतोय. त्याच्यानंतर आपल्याला दुसरा जो टॉपिक आहे तो सुरू करायचा, याच्याला सब टॉपिक, तो म्हणजे डिफरन्शियल थर्मल अनालिसिस. आहे ना आपल्याला सिलेबस मध्ये, आहे का नाही? येस और नो? वेदर वी हॅव डिफरन्शियल, येस. मी डिफरन्शियल थर्मल अनालिसिस अगोदर काय घेतो, तर DSC आणि थर्मोमेकॅनिकल टायट्रेशन्स, तर याचे 2 व्हिडिओज आपल्याकडे आहेत. म्हणजे बऱ्यापैकी आपल्याला त्याच्यात डाऊट नाही, ते पण मी कव्हर करायचा प्रयत्न करतो, जर शेवटी आपण बघूया वेळ राहिला तर. पण तत्पूर्वी हे जे 2 टॉपिक्स आहेत तर ते आपण थोडंसं डिटेलमध्ये घेतो. कोणाला काही डाऊट असतील तर विचारा, अदरवाईज वी विल मेक द सेशन ओपन फॉर द डिस्कशन. काही जणांना कोणाचा नंबर लागतोय आज बघूया, टॉस करूया. येस, कोणाला काय डाऊट आहे का? ऋषिकेश, काल सांगितलेलं नाहीये. हा बोला, ओव्हरलुक करा. आता जे आपण डिस्कशन केलं त्याच्यावरती ओव्हरलुक करा. हा बोला. आज जर नाही बोला तर इथून पुढच्या लेक्चरला माझ्या अजिबात जॉईन व्हायचं नाही. मी तुम्हाला इथून ब्लॉक करणार, तुम्हाला जॉईन होता येणार नाही परत. तुम्ही कुठल्याही दुसऱ्या नंबरवरून जॉईन झाला तरी पण मी ओळखतो बरोबर. बोला चला. काल मी तुम्हाला रिमूव्ह केलं, आज मी तुम्हाला ब्लॉक करणार. तुम्ही इथून पुढे लेक्चरला जॉईन व्हायचं नाही. बोला लवकर. सर काही एवढं लक्षात आलं नाही सर. लक्षात आलं नाही? झोपा काढल्या काय? मोबाईल कुठे ठेवून बसलेला? तुझ्याकडे वहीन पेन आहे का आता हातामध्ये? आहे का? वही आणि पेन हातात आहे का रे बाळा? हा, below 100 degrees Celsius, then the sample it is impure. Yes. Again, the scientist called Ketach checked the impurity of quicklime, that is CaOH twice. He found that weight loss happens at 1080 degrees Celsius due to impurity present in it. And the fourth application is Curie Point. Curie Point, it is the temperature at which thermal gravimetry shows an increase in weight. It is exactly opposite to the decomposition temperature. It is found in the ferromagnetic compounds. The next application is study of organic compounds. And study of various oxide mixtures. Determination of composition of various mixtures. Very nice, very nice. Okay, thank you. Thank you. Rishikesh,
त्यांना समजलं, तुम्हाला का समजलं नाही? काय प्रॉब्लेम आहे आपला? बघा मग चेक करावं लागेल वेदर वी आर एलिजिबल टू बी अ स्टुडंट ऑफ MSc ऑर नॉट एलिजिबल, वेदर वी आर एबल टू बी. कॅपेबल म्हणायला पाहिजे, एबल पण नको, कॅपेबल म्हणायला पाहिजे, आहे की नाही? We must check whether we are capable to be MSc or not, whether we have that much quality or not. एक चान्स देतो मी तुम्हाला नेक्स्ट लेक्चरचा, ठीक आहे? त्याच्यानंतर तुम्ही माझ्या लेक्चरला यायचं नाही, मी स्पष्ट सांगतो. गंमत म्हणून जेव्हा लेक्चर जॉईन करायचे नाहीत, मला इथं काय, मला सॅटिस्फाय करायचं नाही लेक्चरला जॉईन करून. सौरभ भास्कर आहे का? सौरभ भास्कर. येस सर. कुड यू एक्सप्लेन? आता जे झालंय तेच Yes, थोडक्यात sir. सांगा, आता त्यांनी जे सांगितलं तेच सांगा. हो सर. आज आपल्या लेक्चरला थर्मल अनालिसिस मधलं ऍप्लिकेशन ऑफ थर्मोग्रामेट्री झालं. Yes. त्यामध्ये पहिलं ऍप्लिकेशन होतं ते ॲटोमॅटिक TG. ॲटोमॅटिक TG होतं. त्यानंतर ना सर बघितला दुसरं ऍप्लिकेशन होतं ते इलेव्हेशन ऑफ ग्रॅमेट्रिक प्रेसिपिटेट. त्यामध्ये Elevation दोन का सायंटिस्ट इव्हॅल्युशन. त्यामध्ये सर दोन सायंटिस्ट होते ते बॅरेल अँड पॅरिस. त्यांनी बॅरेल अँड पॅरिस नाव सांगा नुसती, ठीक आहे, असू दे, नाव सांगा, चला. त्यानंतर ड्युएल एक सायंटिस्ट होते. त्यांनी अनस्टेबल दाखवलं. त्यानंतर ना तीन नंबरचा ऍप्लिकेशन आहे ते टेस्टिंग ऑफ प्युरिटी ऑफ सॅम्पल. त्यामध्ये नेवरिक एक सायंटिस्ट होते. त्यामध्ये त्यांनी C2O4 दाखवलं. त्यानंतर ना अजून थोडस व्यवस्थित जरा वही वगैरे घेऊन बसायचं तर व्यवस्थित सांगता येईल. पुढच्या वेळेस जरा व्यवस्थित ट्राय करा. ऋषिकेश, तुम्हाला मी एक चान्स देतोय, नेक्स्ट टाइमला मी तुम्हाला चान्स देणार नाही, तुम्हाला डायरेक्ट ग्रुप इथून ब्लॉक करणार. तुम्ही व्हॉट्सअपला सुद्धा थांबायचं नाही, कुठं थांबायचं नाही तुम्ही. आपल्याला जर करायचं नसेल तर कशासाठी मग आपण लेक्चरला जॉईन करायचं? कीर्तन ऐकायला बसल्यासारखं बसताय मोकळं तिथं. तुम्हाला थोडं तरी वाटायला पाहिजे, तुम्ही सिनियर मोस्ट स्टुडंट आहात, MSc ला आहात तुम्हाला कशाला सांगायला लागते रे वही घेऊन बसा, पेन घेऊन बसा? एवढे अक्कल येत नसेल तर कशासाठी MSc करायचे? एक लक्षात ठेवा, मी तुम्हाला आज सांगितलं नेक्स्ट नंबर तुमचा आहे. आता जे आज झालंय ते पुढच्या लेक्चरला मला सांगायचं. नाही सांगितलं तर बघा, तुम्ही आहे आणि मी आहे. चालतंय सर. ठीक आहे, चला कोणाला